अगर अभी तक आपने सोलापुर नामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज अभी सब्सक्राइब करें। क्रांतिकारक महाराजा यशवंत होड़कर की जयंती सोलापुर MIM ऑफिस दारू सलाम में मनाई गई, जिसमें OBC सेल जिला अध्यक्ष विष्णुपंत गावड़े, इकबाल बॉन्ड, अली मिरजकर, बबलू सौदागर, मोइन शेख, नसीमा कुरेशी, रिजवान कुरेशी, मुश्ताक कानकुर्ती उपस्थित थे। आज 3 दिसंबर महाराजा यशवंतराव होळकर यांची जयंती आहे। त्यांचा जन्म 3 दिसंबर 1776 साली झालेला होता। सर्वात अगोदर आद्य क्रांतिकारक म्हणून यशवंतराव होळकरांनी इंग्रजांच्या विरोधात 18 लढाया लढल्या। हा जो इतिहास आहे यशवंतराव होळकरांचा महाराष्ट्राला सांगितलं गेलेलं नाही आहे, पण ह्या माध्यमातून भविष्यात यशवंतराव होळकरांची जयंती आम्ही आज AIMIM पक्षाच्या कार्यालयामध्ये साजर करत आहोत। ऑल इंडिया AIMIM OBC सेलच्या माध्यमातून यशवंतराव होळकरांनी ज्या इंग्रजांच्या विरोधात लढाया लढल्या त्याचा इतिहास इंग्रजांच्या संग्रहालयामध्ये कितपत पडलेला होता तो आता हळूहळू बाहेर येत चाललेला आहे। एक ताजं उदाहरण म्हणजे की त्या इतिहासातलं दिल्लीचे जे बादशाह होते शाह आलम यांनी इंग्रजांनी त्यांच्या दिल्लीला वेढा घातलेला होता आणि त्यांना कैदेत ठेवलेलं होतं। यशवंतराव होळकरांनी दिल्लीकडे कूच करून इंग्रजांच्या सैन्याची दानादान उडवली आणि शाह आलम यांना त्यांच्या कैदेतून मुक्त केलं। त्याच्या बदल्यात दिल्लीचे बादशाह शाह आलम यांनी अलीजा बहादूर ही पदवी यशवंतराव होळकरांना दिलेली असं इतिहासात नोंद आहे। स्वातंत्र्य मिळाल्याच्या अगोदर धनगर समाज, OBC समाज व मुस्लिम समाज यांचे सगळे प्रेमाचे संबंध होते। सर्व समाज ह्या हिंदुस्थानामध्ये प्रेमानं राहत होता, पण स्वातंत्र्यानंतर मुद्दामहून जो चांगला खरा इतिहास आहे तो झाकला गेलेला आहे। त्या निमित्तानं त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा त्यांचा इतिहास भारत देशाला समाजाला माहिती व्हावा ह्यासाठी आम्ही जयंती AIM ऑफिसमध्ये साजरी करत आहोत।